कल रात आया मेरे घर एक चोर। आमच्या घरात योग देतले चोरा थैचे थे मारून टाकीन। आम्ही कोकणी माणसं घरात जाऊक देतलो जंका धाप करून टाकीन थैचे थय मारून देतलो कप्पाळार घालतले फोडून टाकतले कप्पाळ। बघूया खय येता तो। ते का योग देतोय मी घरा 2 पावला पुढे गेलो ना थैचे थय देवपान करून टाकीन। लगेच ये बघा ह्याला कप्पाळ फोडून टाकतले थैच्या थय लगेच देवपान करून टाकतले मारीन एक धरतले आणि फाड करून मारून देतले समजला। धाप करून टाकीन त्याका येऊन देते का बघूया। नाही नाही मी ते का ह्याना मारलंय ना तर नाव बदलून ठेवेन समजला। कोण आहे मी आजी समजला ना। आम्ही कोकणी माणसं समजला। मी चाललोय घरात।